नमस्कार फ्रेंड्स. निसर्गाच्या सुंदर रंगांपैकी एक म्हणजे गुलाबी रंग. आणि जेव्हा या रंगाचा उल्लेख होतो ना, तेव्हा डोळ्यासमोर येतो तो म्हणजे फ्लेमिंगो, म्हणजेच रोहित पक्षी. फ्रेंड्स, तुम्हाला माहीत आहे का, फ्लेमिंगो हे जन्मतः गुलाबी नसतात. तसेच त्यांचे गुडघे मानवाच्या विरुद्ध दिशेला वागतात असे आपल्याला वाटते, पण ते खरे नाही बरं का. जेव्हा फ्लेमिंगोची पिल्ले जन्माला येतात तेव्हा त्यांचा रंग करडा किंवा पांढरा असतो. ते पाण्यात राहणारे विशिष्ट शेवाळ आणि लहान कोळंबी खातात, ज्यामध्ये कॅरोटीनॉइड नावाचे रंगद्रव्य असते. हे अन्न सतत खाल्ल्यामुळे त्यांचा रंग गुलाबी होतो. आहे ना गमतीशीर बाब. आणखी एक रंजक गोष्ट म्हणजे नर आणि मादी फ्लेमिंगो आपल्या पिल्लांना दूध पाजतात. त्यांच्या शरीरातून एक विशेष लाल आणि गुलाबी रंगाचे द्रव्य तयार होते, ज्याला क्रॉप मिल्क म्हणतात. हे दूध पाजल्यामुळे पालकांचा स्वतःचा गुलाबी रंग काही काळ फिका पडतो. वाव. फ्लेमिंगो तासनतास एका पायावर उभे राहतात. पाण्यात शरीराची उष्णता टिकून ठेवण्यासाठी आणि विश्रांती घेताना ऊर्जा वाचवण्यासाठी ते असे करतात. पण तुम्हाला माहीत आहे का, आपल्याला जो त्यांचा मागच्या बाजूला वाकणारा गुडघा दिसतो ना, तो प्रत्यक्षात त्यांचा गुडघा नसतोच. तो त्यांच्या पायाचा घोटा आहे. त्यांचा खरा गुडघा शरीराच्या वरच्या भागात पंखाखाली लपलेला असतो, जो आपल्यासारखाच पुढच्या बाजूला वाकतो. आहे ना गंमत. फ्लेमिंगो हे अतिशय सामाजिक पक्षी आहेत. त्यांच्या थव्याला फ्लॅम्बॉयन्स असे म्हणतात. प्रजननाच्या काळात शेकडो फ्लेमिंगो एकत्र येऊन एका लयीत मान हलवून एक अनोखा डान्स करतात, ज्याला फ्लेमिंगो मार्च असे म्हणतात. एक धक्कादायक बाब सांगू तुम्हाला. फ्लेमिंगो एका पायावर झोपत असताना देखील फ्लेमिंगोचे अर्धे मेंदू जागे असते आणि एक डोळा उघडा असतो. त्यामुळेच झोपेत असतानाही शिकारी प्राण्यांपासून ते स्वतःचा बचाव करू शकतात. किती छान ना. फ्लेमिंगो सरळ चोचीने अन्न खात नाहीत, तर खाताना आपले डोके पूर्णपणे उलटे करतात. निसर्गाने त्यांच्या चोचीत एक नैसर्गिक फिल्टर दिले आहे. ते पाण्यातून चिखल आणि पाणी आत घेतात आणि चोचीतील फिल्टर चिखल बाहेर फेकून देतो आणि फक्त अन्न पोटात राखते. वाव. भारतात म्हणजे आपल्या मुंबईतील ऐरोली आणि शिवडीच्या खाडीत हिवाळ्यात लाखो फ्लेमिंगो येतात. निसर्गाचा हा सुंदर नजारा पाहणे म्हणजे एक पर्वणीच असते.